तुमचं नाव काय? तुम्ही कुठनं बिलॉन्ग करता? आणि हिंदीत घेऊ का मराठीत घेऊ पहिलं ते सांगा. तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल? मराठी चालेल. ओके, ओके. ठीक आहे. जसं की तुमचं नाव काय? तुम्ही कुठनं बिलॉन्ग करता? आणि तुम्ही कोणता क्लास जॉइन केलता? स्टॉक मार्ट प्रोमध्ये कोणता क्लास जॉइन केलेला तुम्ही? माझं नाव पूनम संतोष कासार आणि मी चाकण मधला आहे आणि मी ऍडव्हान्स प्लस क्लास तुमचं जॉईन केलं होतं. ओके. तुमची ट्रेडिंग कशी चालली आहे? तसेच तुम्ही ऑलरेडी डेली स्क्रीनशॉट बघतेस, तरी पण तुमची ट्रेडिंग कशी चालली? छान चाललंय. ऍक्च्युली तुमचा क्लास केल्यानंतर मला म्हणजे मी डेली प्रॉफिट कमवते. लास्ट इयर पासून ऑप्शन ट्रेडिंग स्टार्ट केलं होतं. हं. तर मी बरेचसे लॉसेस केले होते. तर आता लास्ट मंथ म्हणजे 1 मे पासून मी कॉन्फिडेंटली ट्रेड करते आता. ओके. तुम्ही ॲडव्हान्स प्लस जॉइन केली म्हणजे फ्युचर अँड ऑप्शनचीच बॅच जॉइन केली होती, राइट? हो, हो. हं. तर तो जसं लोकांचं म्हणणं असतं, की ऑप्शनमध्ये पैसे नाही मिळत. तर तुम्हाला असं क्लास केल्यानंतर वाटलं का ऑप्शनचा स्पेशली तुम्ही डायरेक्ट क्लास केलेला आहे. तर त्यात तुम्हाला काही तुमची इम्प्रूव्हमेंट वाटली का? हो, इम्प्रूव्हमेंट वाटली मला. ओके. आणि किती ऍक्च्युली हं, लास्ट 1 इयर पासून मी स्विंग पण केलेलं आणि ऑप्शन पण ट्रेडिंग केलं. हं. पण मला ऑप्शन माझ्यासाठी बेस्ट वाटलं म्हणून मी ऑप्शनच कंटिन्यू करत होते. पण मी बऱ्याचशा मिस्टेक केल्या आणि त्यात तुमचं मी स्टेटस डेली चेक करायचे हं, 6 हं. मंथ पासून. तर मग मी ओके. ट्रेडिंग बंद केलं एप्रिलमध्ये आणि तुमचा क्लास जॉईन केला. ओके, ओके. आणि क्लासबद्दल काय सांगणार तुम्ही? जसं की कसा होता आपला क्लास? तुमचा क्लास खूप बेस्ट आहे. ऍक्च्युली मी बेसिक तुमचं जॉईन करायला हवं होतं असं मला वाटतं. पण हं, मी हं. बेसिक क्लास बाकी ठिकाणी केला होता म्हणून मी ऍडव्हान्स डायरेक्ट जॉईन केला. पण ऍडव्हान्स मध्ये मला तुम्ही जे स्ट्रॅटेजी, इंडिकेटर्स वगैरे शिकवलं ना, हं. ते माझ्या म्हणजे टोटली समजले मला आणि मी ते अप्लाय पण करते आता डेली. ओके. आता तुम्ही क्लास झाल्यानंतर असं झालंय का तुमचे खूप लॉसेस होत होते आधी, आता ते लॉसेस कमी झाले किंवा डायरेक्ट बंदच झाले ते लॉसेस? नाही तुमचा क्लास केल्यापासनं मी जे अप्लाय करते म्हणजे मी ट्रेडिंग बंद केलं 1 एप्रिलपासनं. हं, तर हं. 1 मे पासनं मी ते पुन्हा स्टार्ट केलं तुमचा क्लास संपल्यानंतर. हं, तर तेव्हापासनं मी प्लस म्हणजे प्रॉफिटमध्येच आहे. ॲक्चुअली मी स्टार्ट 5000 पासनं केलं होतं. हं. तर आज माझं ते जवळ-जवळ 20,000 माझे टोटल फंडाचं कॅपिटल झालंय. ओके. तुम्ही म्हणजे फर्स्ट पर डे 1000 हां. रुपीज पकडलं हां. तर वय तेच 1000 कारण की रुपीज तुम्ही पकडले तरी मी हं. आहे. तुमचे कारण डेली स्क्रीनशॉट येतच असतात मला. तुम्ही मेन सगळे रूल हो. फॉलो केले. सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आहे. जसं की तुम्ही काल लाईव्ह क्लासमध्ये पाहिलं असेल, खूप लोकांच्या लक्षात राहत नाही. का हो, तर ते हो. नोट डाउन करत नाही. तसं तुमच्या बाबतीत झालेलं नाहीये. त्या गोष्टी समजून येतात लगेच. जसं तुम्ही बोलले 5,000 चे 20,000 माझं कॅपिटल झालं. ते पण अजून 1 हो. महिना पण कंप्लीट झालेला नाहीये. नाही 3 हं. वीक्स मध्ये झालं. हां, तेच. म्हणजे तुम्ही सगळे रूल फॉलो केला त्याचा तुम्हाला रिझल्ट पण बघायला मिळालाय. तुम्ही पण लास्ट सेशनमध्ये सजेस्ट केलं होतं, की तुम्ही 1 लॉटने स्टार्ट करा. हो, हो. पहिले 3 महिने 1 लॉटने प्रॅक्टिस करा. मग ते कंटिन्यू केले आतापर्यंत. तर मी पर डे 1000 पकडलं तरी मिळतात. हां, तेच ना पर डे 1000 म्हणजे 20 डेजचं तुम्हाला आरामात 20,000 प्लसच मिळणार ना. हो, आणि तुमचं हो, डेली ते हो. प्रॉफिट दिसतं पण आहे. जसं की हो. क्लासबद्दल काय सांगणार तुम्ही? कसा होता क्लास? तुमचा क्लास खूप छान होता आणि ॲक्चुअली बरेचसे क्लासेस काय होतात, की ते वीकली घेतात. त्यामुळे प्रॅक्टिस करायला जमत नाही. तुम्ही कंटिन्यू 8 दिवसामध्ये आम्हाला सर्व शिकवलं आणि बेस्ट वे की ते तुम्ही कसं लाईव्ह ट्रेडिंगमध्ये पण तुम्ही काल सगळं आम्हाला अप्लाय करून दाखवलं. तर हं, तुमचा हं, हं. क्लास मला खूप आवडला आणि मी फ्रेंड्सला पण सजेस्ट केलाय बऱ्याचशा. ओके. आणि आउट ऑफ 10 किती स्टार देणार तुम्ही क्लासला? 10 ओके, थँक यू. ॲक्चुअली फिअरमुळे मी ट्रेडिंग स्टार्ट केलं नव्हतं. हं. तर ट्रेडिंग स्टार्ट केल्यानंतर जेव्हा तुमचं जो स्टॉक्सवर मी व्हिडिओज बघितले, तर हं. त्यानंतर मला हळू कॉन्फिडंट यायला लागला, की मॅडम करू शकतात तर आपण का नाही करू शकत? अच्छा. मग मी पण हळू स्टार्ट केलं ट्रेडिंग करायला. तर करू शकतो. लेडीजने तर करायलाच हवं.